हे आमच्या आजी, यांची एज 80+ होय है ना. पप्पूची आजी. हा, मम्मी बसले इकडे. आता ही आपण, माझी सून ही मम्मी. शुभांगी सुभाष शिरवडकर. हा, सुभाष गोकुळ शिरवडकर. नावानंतर नंतर चेंज होत जातात ना मम्मी. शुभांगीचे स्मिता झाला असं वेगवेगळं. आता तुम्ही काय जेवण पण बनवणार ना तुम्ही. हो होय. मग आम्ही शूटिंग करणार तुमची सर्व. चालेल ना. हा नमस्ते. आज मी दुसऱ्या ठिकाणी जाते. माझी मावशी राहते तिकडे जाणार आहे मी आज. आणि तिकडची आपण शूटिंग बघूया. आता घाटी उतरायची आहे खाली. पाय घसरला ना तर सर्व खाली जाणार. चालायची पण गरज नाही. हे बघा असं खाली खाली, मी बोललो ना तुम्हाला लास्टच्या व्हिडिओमध्ये, हा माउंटेनवर घर आहे. हे सर्व खाली का पडलेत मम्मी. ते काजू आहे बघ. हे बघ किती आहे. कसले काजू आहे हे. वेगळे काजू आहे ना, बियाचे काजू नाही ना हे. बियाचे नाही, इलायची. हे बघ किती पडले. हे असे विकतात पण ना. हा, हे इलायची काजू असतात. डायरेक्ट खायचे. कसे लागतात. चांगले लागतात. तरताना हळू उतरायला पाहिजे. हा, घसरगुंडी व्हायची. स्लोप आहे ना. गावाला घसरगुंडीत मध्ये जायला गरज नाही. मैदानात गार्डन मध्ये इकडनं द्यायची इकडून. आणि अजून पण बघा खाली खाली आहे. एकदम खाली ते आहे. मम्मी इकडे गावी जेव्हा चालतो ना आपण, तेव्हा आपल्या पायाची फूट मसाज होते ना. होय. खाली दगड आहेत ती दगड आहे मग अशी बरोबर मधोमध लागतात ते. पॉइंट पॉइंट पकडतात. हे गाद्या असतात ना गावच्या छोट्या छोट्या. अशी तुमची पण होती ना मम्मी. आता आम्ही परत खाली जातोय बघा. हे वरतून आलो आपण, वरतून. आता आपण गावातले छोट्या छोट्या गाद्या बघूया. हे तुमची गादी. तुमचं नाव. माझं सुनीता. काय पाहिजे तुला खायला बघ. असे मला काही चालेल खाऊ. कुरकुरे आहेत, सगळं आहे. व्हील्स आहे. असे गावोगावी कसे असे छोट्या छोट्या गाद्या असतात ना मम्मी. बघा मुंबईवाल्यांनी बघा जरा. हे बघ ते गुलगुले खायचे. ते रसगुल्ले पहिले पहिले. तू काय शॉपिंग केली इकडून. रसगुल्ले. रसगुल्ले घेतले 2. पहिली आठवण. पहिली आठवण, जुनी आठवण. चल, हा पांडू असाच येतो. पांडू पांडू रसगुल्ला खातो काय. हे रसगुल्ला खातो. खाली टाकू का हातात तू. अरे वा, खाल्ला. हे बघ मी खाई बघ. छोटे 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 झालाय. पाणी येतो पावसामध्ये. भरतो नाही सर्व. जमताना चालायला. दमले मी. तोडू नको. कमाल होता फुल. तुटलेला होता. काल तुझं मी फोन केला होतो. हा ती बघ ह्याच्या दारात आहे. संदीपच्या दारात आहे. हे कोण मम्मी आता सांग. इंट्रोडक्शन दे. पप्पाची मावशी. सक्ती मावशी पप्पाची. म्हणजे माझ्या पप्पांची मावशी. हा, म्हणजे आता तुला आजी. सासूबाईची बहीण. माझ्या सासूची बहीण. म्हणजे मी तुझी आजी. बरोबर. तुझी आजी. आता काय करतात आजी. वाती वळतात. वाटी वळते देवाचे. आता लास्ट सर्वात एजेड म्हणजे सर्वात जास्त वयस्कर तर हे राहिले. हेच एकच आजी आहे आमच्या. तुझी आजी कमी पडली असतात. पण मी सख्खी तुझी. हा, सख्खी आई सारखा. आणि ह्यांचं इंट्रोडक्शन दे मम्मी. ही तुझी आत्या. आत्या आहे. काय नाही गावी सर्व आपण जर नॉर्मलच कपड्यामध्ये असतात ते काय नाही. मावशींची मुलगी. हा, आता ह्यांचं पण घर बघा एकदम जुनातलं घर आहे. गावचं घर. ह्याला बोलतात गावचं घर. आणि आपल्या ताईला असंच आवडतं ना. त्यांचं बाहेर अंगण पण एकदम छान आहे. सर्व दाखवाय. पोपट पण आहे. तू कस 5 झाडात घाव का लाव की इतकी देईल सोची सगळी खाल्ल्या नाही घरात. आपण सर्वांना दाखवलं पण आपल्या आजी कधी कोण दिसले नव्हते. पप्पाची आई. हात ठेव. सेल्फी घे. कोणावर. हे माझी आजी.
हे बघा आम्ही सेल्फी. ये हाती आपण सगळं करायचं आहे. करा करा तुम्ही करा. देवाच्या पूजेचा एक नंबर आहे. जा, पप्पी इथे आमची कॉफी आली. हा, पाणी आलाय, कॉफी आली. हे आजी आहेत ना, देवाची पूजा पहिली. ते किती पण वाजू दे. गावी सर्व असंच असतं ना, पण हे स्ट्रॉंग, हे एकदम स्ट्रिक्ट आहेत ना त्याच्यात, हा, एकदम देवाच्या बाबतीत. है ना. हा, काय करता तुम्ही, पूजा करता आता? सकाळ पूजा करतात. सकाळ संध्याकाळ पूजा असते. उपास सर्व कालकी हे पण सर्व ना दिवाला वरती. हा, हे वाढूल आहे शंकराचं. ह्याला वाढूल आहे. ह्याला किती वर्ष झाली होते? 92 मध्ये आला. 22 ते 25 वर्ष एवढा छोटा होता सगळ्या ह्याच्यात. 25 वर्ष झाली त्याला. 25 वर्ष झाली. त्याची सेवा करते मी. हे कलावती आहे ना. कलावती आई. आता पूजेसाठी फुलं ना. हो, पूजेसाठी. आणि इकडे पण ही झाडं चांगली होती. ती कालच बैलांनी खाल्ली. झाड खाल्ल्याने हे काय बघ, सर्व बैलांनी खाल्ल्यान काल. हे बघ, काहीतरी 50 एक झाड खाल्ला नाही काय. फणस दाखवलेस काय? फणस बघ. बघितले कोवळे आहेत ते. यंदा लवकर आले. लवकर म्हणजे सगळं नाही तर पावसात येतात ना. पावसात होतच नाही तर तो ह्याला नव्हता ना रवीन, तो कापा हा, तो आहे तो खाता. ते एक मोठं झालंय आणि ते असं ती खाली तर जो ते हे पडलं आता भडगडला ना. हे आपलं प्युअर गावचा घर ना. प्युअर पाय अजून एकदम जुना. जुना एकदम गावचा घर बघायचं असेल तर जुना घर जुनी माणसं. जुना बाबा. मी माझ्या आईचं घर दाखवलं होतं ना पहिला, तसं हे घर आहे. ह्या तुझ्या बापसाच्या मावशीचं घर जुना पहिला. हे चांगले आहेत ना फुलं, बाजूलाच आपल्या घराच्या बाजूलाच, आणि फुलं लावायची. वास आहे. आमच्या मुंबईला एवढे मोठे झाडू नाही मिळत, मोठे कराटे नाही मिळत. नाही नाही, छोटे अर्धे असतात ते. अर्धे असतात. ते आपण पाटचे पाटचे डेकला. हा देखना. इकडचा कचरा म्हणजे असे पानं ना. पानं, कचरा म्हणजे झाडाची पानं. वरच्या वरच्या घे. हा, शिकवा बरोबर. हा, घे वरच्या. सुन- अजून वरती उठा. हा. सुनेला शिकवा. माझी बरोबर आहे. काय खाली सोडली नाही. तुम्ही तर एकदम मस्त हिरोईन दिसते आता. हिरोईन, हा मग माधुरी दीक्षित काय करिश्मा कपूर दोन्ही दोन्ही पण. मिक्स. पण माझी सासू कशी आहे. एवढी आणि मी तुम्हाला आता एक माझी खाजगी सांगते एकदम. माझं लग्न झालं ना ते इथून झालं. इथून झाला या घरातून. ह्या घरातून झालं. ह्या घरातून घराचं घे. हे घरच बघा कसं आहे. या घरातून माझं लग्न झालेलं आहे. घराचा टूर पण दाखवूया आपण. हा, सर्वात मी इकडे आलो असेल ना, माझं एक मी इकडे एक फोटो काढला होता 10 वर्ष अगोदर आलो होतो मी ह्या घरात. 10 वर्षानंतर मी आलो इकडे. हो. बरोबर. या घरातून लग्न झालं तुझ्या आईचं. म्हणजे पप्पाचं घर नव्हतं ना गावाला. हेच घर. मग पप्पा इथेच यायचे हो, नेहमी. नेहमी सर्व पप्पाची फॅमिली ना सर्व इथेच यायची. म्हणून इथून मावशीकडून लग्न झालं लग्न आमचं. झाला. आणि नंतर आम्ही मुंबईला गेलो. आणि आमच्या ब्लड रिलेशनशिप मध्ये सर्वात ओल्ड असतील तर हे असतील हा, है ना. पहिला मूल घर म्हणजे हे. हे म्हणजे माझं सासर आणि हे. आजोबा 25 तुम्ही बोलला होता कमेंट मध्ये बोलताना कधी कधी सासरचं दाखवा, सासरचं दाखवा. माहेरचं घर दाखवलं, सासरचं दाखवा. तर आता मी तुम्हाला सासरचं घर आणि दाखवतो. आमचं घर असं आहे की तिकडून मम्मीचं सासर पण जवळ आहे आणि मम्मीचं माहेर पण जवळ आहे. जवळ आहे. मधीच आला आपला घर तो. मध्येच म्हणजे स्पॉट बघा, मी रेल्वे स्टेशन पासून पण जवळ तो घेतला आणि दोन्ही कनेक्ट होईल ना. बसला. आणि याच एरियामध्ये बसला. दोन्ही सासरी आणि माहेरी दोन्ही कनेक्ट होतील ना, असा आम्ही स्पॉट घेतलाय मधोमध. बरोबर. इथेच बसला सर्व. मी सर्वांना विचारतो तुम्हाला खायला काय आवडतं. मला हा, म्हणजे असं जेवण काय जेवण पण आणि बाहेरचं पण काय आवडतं तुम्हाला. बाहेरचं मला काय तसं काय आवडत नाही. भाजी म्हणजे मुलाची, मेथीची आणि काय भाकरी आवडते जास्त. चपाती नाही आवडत. भात तर थोडकाच खाणार. तिखट गोडी डाळ बी थोडकीच खाते. उपास करते असं ते आहे. मुलं तिकडे काय करतात आहेत? पालखी पालखी बनवली. बनवते ताई. या इकडे बघा. पालखी बनवली आहे. खांदार घ्या पाया. खांदार घ्या. अजून नेसवल्यानी नाही. छोट्या मुलांनी पालखी बनवली. छोट्या मुलांची पालखी आहे ही. हो, छोटा येतं घरा घेतात. होय, हे सगळं हुशार आहेत तिघे. मोठे माणसं छोट्या मुलांना पालखी देत नाही कारण ती मोठी वजन असे ना ती. छोटी मुलं आहे ना, अशी बनवतात. हा वर्षांचा संतूरचा. हा उदयचे 2 आहे रे इसू. हे खरं गाव. कसे नाचवतात दाखवा. हा नाचवा. हा ते बघ. आता ते बनार लावल्याने नाही. संध्याकाळ सर लावणार आहे काय रे. फिरतात, अरे वा. फिरतात. अरे वा, नाही, एक नंबर आहे त्यांचा आलाय शिमग्या. मस्त केलं.
ढोल वाजवतात, ताशे. एक नंबर आलाय त्यांचा वर देवलाशी. उचलतात बघ. बाक ते देवलाशी झालाय बघलंस? आता काय करतात ते? वर उचलतात बघ. हा उचलत. आता आता भोवल मारा आता भो आणि म्हणा धडामारी धाम. काय म्हणतात तुम्ही, काय म्हणतात? धडामारी धाम म्हणजे देव खेळताना बोलतो. म्हणजे ढोल बोलतो, ढोल. वाजव वाचतो ना. हा आता वर उचलतील हा. बघा. वाजवा. दड असेल ना? जड नाही ते, लय जड नाही पण उचला वर वर उचला वर उचला आता. वर उचला. हा हा. पहिली माझ्याकडे आणतात देव. बघा. होय. आता डोक्यावर घेऊन नाचवतोय. हा आता डोक्यावर घेणार. सर्व दाखवतात आता हे त्याच्यावर. ना लावणार ग, हे बनारस ते काय हे लावणार ते हुशार आहे आहे ना. बघ बघ बघ. बघ पावला बिवला हे एक नंबर आहे. डब्बल ढोलकी मारतात नका ताशावर, काठी ढोलात. अरे वा, काय काय बघायला मिळालं. टायमावरती, व्हिडिओच्या टायमावरतीच आले ते. होय. अरे वा, आता तुमचं घर पण बघूया आपण. हा आपलं जुनं घर. हा मम्मी, हा हा जुना घर म्हणजे आम्ही असा जुना नाही सांगत, पण वाढ जो नाचवतो बघ. तो पाठीवर घेतला बघ देवाला. खांद्यावर किंवा पाठीवर ना. पाठीवर ते घेतला. आत बसकर टाकले ना. आता हे लावायचं पाठला. पालखीचं कसं असतं पाडू नका बस. काढून ना काढणार. हुशार आहेत ते. तो एक आला तो बघा, ते उदयचे. उदयचे काय ते. हा आणि हा संतूचा मध्ये आहे आणि हा परशांचा. गावी कशाचे रिलेशनशिप लगेच सांगतात ना, हे ह्याचा ते त्याचा. चल आता तू घर बघ. अच्छा चला घर दाखवा. हा ये. आता झाडू ठेव तिकडे, राहून दे. सासूने शिकवला सुनेला झाडू कसं मारायचं आता परत 10 वर्षांनी. होय. हा तुमच्या पोपटाचं नाव काय? हे बाबड्या बाबड्या बबड्या. बबड्या. बापरे. आणि तो आसावरीचा बबड्या. वराडता तो. तो टिनू लय सुंदर वराडतो प्या प्या करून. रेसा कुटुंब सहपरिवार आमंत्रण देतोय. आपली इकडे 3 जनरेशन बसलेली आहे. फर्स्ट जनरेशन सर्वात हे, मग हे सेकंड जनरेशन, थर्ड जनरेशन, 4th जनरेशन नंतर बसवूया. इम्पॉर्टंट जे आहे ते तुम्हाला सांगतो. लास्ट टाइम आपण व्हिडिओमध्ये सांगितलं नव्हतं की पूजा ठरलेली, गणेश पूजन करायचं आहे. आता डेट फिक्स झालेली आहे 22 मार्च, येणारा मंडे म्हणजे उद्या परवा है ना. 22 मार्च मंडे. टायमिंग काय सांगायचं मग मी त्यांना यायचं? टायमिंग दुपारचं सांगायचं. आता जेव्हा प्रवेश करायचा 10 ना. ते 2 वाजेपर्यंत चालू आहे. आपली पूजा कधी होणार? लगेच होते पूजा. हा, ते लगेच गणेश म्हणजे पूजन लवकर होतं. मॉर्निंग 10 AM to 2 PM म्हणजे 10 ते 2 वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकता भेटायला, हा है ना. आणि जर तुम्हाला ऍड्रेस पाहिजे असेल तर आमचं घर रत्नागिरी, काय कुठे पडतो आपलं? मिरजोळे पाडावेवाडी. मिरजोळे पाडावीवाडी. आणि जर तुम्हाला रोडवे पाहिजे असेल तर पाडावीवाडीला एकच रस्ता येतो. एक ब्रिज येणार तुम्हाला, रेल्वेचा ब्रिज येतो. तिकडून फर्स्ट सेकंड राईट टर्न मारला, त्या बाजूला डीप मेडिकल आहे. कोणता मेडिकल आहे मी तो? हा डीप मेडिकल आहे. तिकडून राईट टर्न मारून वरती हा काहीतरी मेडिकल आहे तिकडे, नाव असंच नाव आहे काहीतरी. रेल्वे ब्रिज आहे म्हणजे पाडावीवाडीला एकच रोड येणार. एकच रोड. हा मग तिकडून ब्रिज आहे. ब्रिज पासून फर्स्ट सेकंड राईट, आणि त्या सेकंड राईटच्या बाजूला डीप मेडिकल आहे काहीतरी. तिकडून स्ट्रेट आलात ना, एकदम स्ट्रेट 3-5 मिनिटं का म्हणजे 4 व्हीलर किंवा 2 व्हीलरनी लागते. तिकडेच एक येल्लो बंगला दिसेल तुम्हाला. आणि आता तुम्ही सांगितलं ना रस्ता, आणि आमच्या घराच्या जवळच ना रेल्वेला जॉईंट होणारा रस्ता आहे. रेल्वेचं पूल आहे ते ब्रिज. हा तिकडून 5-10 मिनिटात मध्ये रेल्वे स्टेशनला आपण पोहोचतो वरतून पाडावीवाडीतून. पाडावेवाडीतून तिकडे आलात की त्याच्या समोरच आमचं घर आहे. तर तुम्ही तिकडे भेटायला नक्कीच या. एक्झॅक्टली तिकडे ना असा ऍड्रेस नसतात कधी, असंच गाव सांगूनच माणसं येतात. सांगून येणार. तर तुम्ही भेटायला नक्कीच या. आणि नाही समजलं तर परत कमेंट मध्ये सांगा, आम्ही सांगू तुम्हाला. चालेल. गावचे ऍड्रेसच असे असतात ना. आणि आमंत्रण द्यायला किती माणसं बसलेत बघा. पुरा परिवार बसलाय माझा. माझे सासू, ननद, मी आणि मुलगा. या तुम्ही. या तुम्ही भेटायला. जरूर या.